वेलकम स्टुडंट्स. आपण आज ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन तर ही कॉम्पिटिटिव्हची असाइनमेंट डिस्कस करणार आहे. ओके, आता याच असाइनमेंट मध्ये काय काय दिलेलं बघा. ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन म्हणजे काय? ज्या इक्वेशन मध्ये ट्रिग्नोमेट्रिक टर्म्स असतात त्या इक्वेशनला अननोन अँगलचे ट्रिग्नोमेट्रिक टर्म्स, फॉर एक्झाम्पल sin theta is equal to 1/2, tan theta is equal to 0 आर द ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन. मग आता या ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशनचं सोल्युशन म्हणजे काय? तर अननोन अँगलच्या व्हॅल्यूज ज्या त्या इक्वेशनला सॅटिस्फाय करतात इज कॉल्ड सोल्युशन ऑफ ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन. मग आता या ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशनचं सोल्युशन हे दोन प्रकारचे आहेत. एक प्रिन्सिपल सोल्युशन आणि दुसरं जनरल सोल्युशन. आणि दुसरं आहे जनरल सोल्युशन. ओके, तर याचं प्रिन्सिपल सोल्युशन काय? sin थीटाची व्हॅल्यू 1/2 ही कोणाची आहे? तर sin π/6 ची व्हॅल्यू आणि sin π-π/6 दोघांची व्हॅल्यू देतात sin π/6. मग थीटा इज इक्वल टू π/6 आणि थीटा इज इक्वल टू π-π/6 5π/6. या दोन्ही व्हॅल्यूज वन कंप्लीट रोटेशन मध्ये आहेत, म्हणजे 0 to 2π ला बिलॉंग करणाऱ्या नंबर ऑफ व्हॅल्यूज याला काय म्हणायचं? त्याचं प्रिन्सिपल सोल्युशन. आणि जनरल सोल्युशन, सोल्युशन ऑफ ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन व्हिच इज जनरलाइज्ड बाय यूजिंग द पिरियोडिसिटी प्रॉपर्टी. की ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनला सर्क्युलर फंक्शन असंही म्हटलं जातं, की जे फंक्शन परत परत त्याच व्हॅल्यूज रिपीट करतात आफ्टर वन कंप्लीट रोटेशन. तर टी जी कॉन्स्टंट इंटरवल ऑफ टाइम जो आहे याला म्हणायचं त्याचा पिरियड. तर या पिरियोडिसिटी प्रॉपर्टी या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनला आहे. आता याचं जनरल सोल्युशन कसं फाइंड करायचं? तर जनरल सोल्युशन साठी काही डायरेक्ट आपल्याला रिलेशन दिलेलं आहे. sin थीटा इज इक्वल टू sin अल्फा. तर याचं जनरल सोल्युशन येतं. आता इथं थीटाची व्हॅल्यू थीटा, अल्फाची व्हॅल्यू आहे मिनिमम क्वाड्रंट नुसार त्याची अल्फाची व्हॅल्यू π/6. याचं जनरल सोल्युशन येतं थीटा इज इक्वल टू n π + -1 रेज टू n अल्फा n बिलॉंग्स टू z. मग थीटा इज इक्वल टू n π + -1 रेज टू n π/6 and n belongs to z is the general solution. n is the integer number. n च्या किती व्हॅल्यूज तुम्ही टाका त्यानुसार नंबर ऑफ रोटेशन्स ऑफ अननोन अँगल, नंबर ऑफ रोटेशन मधल्या वेगवेगळ्या व्हॅल्यूज मिळतील. त्याला म्हणायचं त्याचं जनरल सोल्युशन. ओके, आता बघा याचेच पुढे काही तुम्हाला जनरल सोल्युशन दिलेले आहेत. जसं की sin थीटा इज इक्वल टू 0, थीटा इज इक्वल टू n π. तर अल्फाची व्हॅल्यू sin 0 ही 0, sin 0 ची व्हॅल्यू आहे अल्फा 0 म्हणजे थीटा इज इक्वल टू n π. cos थीटा इज 0, cos 90 π/2 3π/2 ऑड मल्टिपल ऑफ π. हे सगळे व्हॅल्यूज काय असतात? 0. म्हणजे π/2 आणि 3π/2 ला cos 0. सो cos थीटा इक्वल टू 0 चं सोल्युशन आहे थीटा इज इक्वल टू n + 1 टाइम्स π/2. tan थीटा इक्वल टू 0 बघा, sin थीटा इक्वल टू 0 चं थीटा इज इक्वल टू n π. तर या पॉइंटचे कोऑर्डिनेट 1 0 0 1 -1 0 0 -1. इथे अँगल 0 π/2 π 3π/2 आणि 2π. मग cos थीटा इज इक्वल टू 0 याचं जनरल सोल्युशन आहे 2n + 1 टाइम्स π/2 ऑड मल्टिपल ऑफ π/2. या सगळ्या व्हॅल्यूज कॉसच्या काय असतात? 0. देन tan थीटा इज 0. आता tan म्हणजे sin अपॉन cos. तर जी sin ची कंडिशन तीच त्या tan ला आहे. सो थीटा इज इक्वल टू n π. ओके, ते cot थीटा इज इक्वल टू 0. cot म्हणजे cos अपॉन sin. तर जी cos ची कंडिशन आहे cot थीटा इज इक्वल टू 0, थीटा इज इक्वल टू 2n + 1 टाइम्स द π/2. then sec theta cosec theta. sec theta is the reciprocal of cos. मग sec theta 0 आणि cosec theta म्हणजे sin चा रेसिप्रोकल. दे आर नॉट डिफाइंड. यांचे जनरल सोल्युशन येणार नाही. इन्फिनिट व्हॅल्यूज येतात. sec theta इक्वल टू 0, sec इन्फिनिटी आणि cosec theta इज 0, cosec इन्फिनिटीची व्हॅल्यू आहे
त्यानंतर साइन थिटा इक्वल टू साइन अल्फा, कॉस थिटा इक्वल टू कॉस अल्फा, टॅन थिटा टॅन अल्फा, हे सगळे आपण जनरल सोल्युशन ऑलरेडी थेरोटिकल बोर्ड मध्ये बघितलेले आहेत. ओके, आता बघा नेक्स्ट याच्याच पुढे एक सोल्युशन दिलेलं आहे त्यांनी 16 मध्ये a cos theta plus b sin theta is equal to c. Then its general solution is theta is equal to 2n pi plus alpha plus minus beta where n belongs to z. आता हे अल्फा आणि बीटा काय, तर इथं cos अल्फा ची व्हॅल्यू असते a अपॉन स्क्वेअर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. तर याच इक्वेशनला आपण साइन आणि कॉस चे जे कोएफिशिएंट आहेत याच्या स्क्वेअरची ॲडिशन, तर याच्या स्क्वेअरची ॲडिशन त्याचा स्क्वेअर रूट याने डिवाइड करतो आणि त्या ट्रायंगल मधली जिओमेट्री. तर या पद्धतीने cos अल्फा ची व्हॅल्यू a अपॉन रूट, तो cos हा अँगल आहे अल्फा, तर a अपॉन आणि ही अपोजिट साइड b, a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर त्याचा हायपोटेन्यूस त्याचा स्क्वेअर रूट. तर sin अल्फा ची व्हॅल्यू येणार b अपॉन स्क्वेअर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर आणि मग c अपॉन स्क्वेअर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर इज इक्वल टू काय घ्यायचं, तर ती व्हॅल्यू घ्यायची. हे एक्सप्रेशन होईल cos cos sin sin म्हणजे cos चं, ही व्हॅल्यू घ्यायची cos बीटाची c अपॉन स्क्वेअर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. या पद्धतीने याचं जनरल सोल्युशन. आता बघा त्यानंतर प्रॉपर्टीज दिल्या आहेत त्याच्याच पुढं सोल्युशन ऑफ ट्रायंगल. ट्रायंगल सॉल्व करायचा म्हणजे काय, ट्रायंगल मध्ये 6 पार्ट्स आहेत, 3 अँगल आणि 3 लेंथ ऑफ साइड्स. ए च्या अपोजिट साइड ए, बी च्या अपोजिट बी, सी च्या अपोजिट सी. तर यांना म्हणायचं पार्ट्स ऑफ ट्रायंगल. तर नोन पार्ट्स, जे पार्ट्स माहिती त्यावरून अननोन पार्ट्स डिटरमाइन करायचं. ही जी प्रोसिजर आहे इज कॉल्ड सॉल्विंग ए ट्रायंगल, ट्रायंगलचं सोल्युशन. यासाठी काही रूल्स वापरले जातात. कोणकोणते, साइन रूल. काय त्याचं स्टेटमेंट, तर sin a upon a is equal to sin b upon b is equal to sin c upon c, और a upon sin a, b upon sin b, c upon sin c. कसाही रूल अप्लाय करता येईल. नंतर सेकंड आहे कोसाइन रूल. तर याचं स्टेटमेंट आहे 3 फॉर्म मध्ये, a स्क्वेअर इज इक्वल टू b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर मायनस a स्क्वेअर मायनस 2bc cos a. त्याच पद्धतीने b स्क्वेअर आणि c स्क्वेअर साठी तर a स्क्वेअर प्लस c स्क्वेअर मायनस 2ac cos b आणि c स्क्वेअरला a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर मायनस 2ab cos c. आणि तिसरा आहे प्रोजेक्शन रूल. काय याचं स्टेटमेंट, हे पण 3 फॉर्म मध्ये, लेंथ ऑफ साइड a इज इक्वल टू b cos c प्लस c cos b, b इज इक्वल टू a cos c plus c cos a and c is equal to a cos b plus b cos a. ओके, यातील लेंथ ऑफ साइड्स. त्यानंतर आहे यांचेच ऍप्लिकेशन. या 3 रूलचे ऍप्लिकेशन कोणकोणते ऍप्लिकेशन आहेत, तर फर्स्ट आहे हाफ एंगल फॉर्म्युले. हाफ एंगल फॉर्म्युले sin a upon 2, cos a upon 2, tan a upon 2 यांचे फॉर्म्युले काय आहे. sin a upon 2 चा फॉर्म्युला आहे स्क्वेअर रूट ऑफ s minus b s minus c upon bc. cos a upon 2 चा फॉर्म्युला आहे स्क्वेअर रूट ऑफ s into s minus a upon bc. आणि tan a upon 2 हाफ एंगल फॉर्म्युला आहे स्क्वेअर रूट ऑफ s minus b s minus c upon s into s minus a. Similarly, sin b upon 2 आणि sin c upon 2 यांचे हाफ एंगल फॉर्म्युले. सेकंड ऍप्लिकेशन आहे एरिया ऑफ ट्रायंगल ABC. ट्रायंगलचा एरिया काढण्यासाठी 1/2 AB sin C और 1/2 BC sin A और 1/2 AC sin B. या पद्धतीने. नंतर थर्ड ऍप्लिकेशन आहे हिरोज फॉर्म्युला फॉर एरिया ऑफ ट्रायंगल ABC काढण्यासाठी. हिरोज फॉर्म्युला काय आहे, तर एरिया ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ s into s minus a s minus b s minus c. ओके, s इज द सेमी पेरिमीटर. आणि फोर्थ ऍप्लिकेशन आहे नेपियर्स एनालॉजी.
पहिलाच नाव आहे टँजंट रूल. काय स्टेटमेंट? tan b minus c upon 2 is equal to b minus c upon b plus c into cot a upon 2. या पद्धतीने तसंच tan c minus a upon 2 आणि tan a minus b upon 2 सगळ्यांसाठी फॉर्म्युले. त्यानंतर इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. तर इनव्हर्स फंक्शन कोणत्या फंक्शनचं एक्झिस्ट होतं? जे फंक्शन 1 1 आणि ऑन टू आहे. म्हणजेच काय? फंक्शन विच इज इंजेक्टिव्ह अँड सब्जेक्टिव्ह बोथ, देन इट्स इनव्हर्स फंक्शन एक्झिस्ट. आणि ते इनव्हर्स फंक्शन सुद्धा 1 1 आणि ऑन टू या टाईपचंच फंक्शन असतं. तर त्याला काय म्हणायचं? इनव्हर्स. आता या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन हे फंक्शन 1 1 आणि ऑन टू फंक्शन नाही, दे हॅव इन्फिनिट सोल्युशन. मग याचं कसं काय इनव्हर्स फंक्शन डिफाइन होतं? तर एका सर्टन इंटरवल मध्ये किंवा डोमेन मध्ये हे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन 1 1 आणि ऑन टू फंक्शन आहेत. सो देयर इनव्हर्स आर डिफाइन्ड ऑन दॅट रिस्पेक्टिव्ह डोमेन. ओके. मग आता या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन याचा डोमेन आणि रेंज काय? तर साइन इनव्हर्स एक्स. आता साइन हे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन याचं डोमेन आपण बघू. साइन एक्स चा काय आहे? डोमेन काय आणि रेंज काय? तर दोन फंक्शन समजा ए सेटचं बी सेट बरोबर डिफाइन केलेलं फंक्शन f हे 1 1 आणि ऑन टू असेल, तर त्याचंच बी सेटचं ए सेट बरोबर डिफाइन केलेलं फंक्शन f इनव्हर्स हे सुद्धा जर 1 1 आणि ऑन टू असेल आणि सच दॅट f फंक्शनचा डोमेन is range of f inverse and range of f is the domain of f inverse. असं जर असेल तर ते दोन फंक्शन एकमेकांचे काय असतात? इनव्हर्स फंक्शन. ओके. sin cos tan हे तीन ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. त्यानंतर cot sec आणि cosec x हे आपण बघितले होते. साइनचा डोमेन आहे -π/2 to +π/2 क्लोज इंटरवल यामध्ये हे डिफाइन आणि त्याची रेंज आहे -1 to 1. कॉसचा डोमेन आहे 0 to π आणि याची रेंज आहे -1 to 1. cos 0 ची व्हॅल्यू 1, cos π ची -1. tan म्हणजे साइन अपॉन कॉस, जो साइनचा तो टॅनचा. तर डोमेन आहे त्याच्यात ऑल रियल व्हॅल्यूज आपण टाकतो साइन मध्ये, पण रेंज त्याची येते -1 to 1. कॉस मध्ये ऑल रियल व्हॅल्यूज -1 to 1 रेंज येते. tan चा डोमेन -π/2 to π/2 and its range is all real values. cot चा ही डोमेन आहे 0 to π and all real values या cot लाही येतात. ओके. आता sec चा डोमेन आहे -π/2 to sec x. cos चा रेसिप्रोकल आहे, so it has domain त्याचा 0 to π except -π/2 π/2. ओके. कारण sec x म्हणजे 1 upon cos x. cos जिथं 0 आहे, cos 90 ची व्हॅल्यू 0 आहे, तर हा डोमेन 0 to π except π/2 आणि याच्या व्हॅल्यूज येतात ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1. cosec x चा डोमेन आहे -π/2 to π/2 एक्सेप्ट 0. कारण 0 cosec x म्हणजे 1 upon sin x. sin is not 0 at x is equal to 0 and cosec is not defined. म्हणून याचाही ऑल रेंज आहे ऑल रियल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 to 1. आता आपल्याला त्यांची इनव्हर्स फंक्शन sin इनव्हर्स x, cos इनव्हर्स x, tan इनव्हर्स x, cot इनव्हर्स x, sec इनव्हर्स x आणि cosec इनव्हर्स x हे बघणार आहे. sin इनव्हर्स x याचा डोमेन आहे -1 to 1 x च्या व्हॅल्यूज आणि रेंज आहे -π/2 to +π/2. म्हणजेच कोणाच्या याला जर आपण y ने डिनोट केलं तर x ची व्हॅल्यू -1 to 1 आणि y ची व्हॅल्यू आहे -π/2 to +π/2. cos इनव्हर्स x याचा डोमेन आहे -1 to 1 आणि त्याची रेंज आहे
0 to पाय. टॅनचं डोमेन आहे ऑल रिअल व्हॅल्यूज आणि रेंज -π/2 to +π/2. कॉट इनव्हर्स x चा डोमेन ऑल रिअल व्हॅल्यूज आणि रेंज आहे त्याची 0 to पाय. सेक इनव्हर्स x हा त्याचा डोमेन ही त्याची रेंज. कोसेक इनव्हर्स x चा डोमेन ऑल रिअल व्हॅल्यूज एक्सेप्ट -1 and range is -π/2 to π/2. ओके, प्रॉपर्टीज आहे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनच्या sin इनव्हर्स sin θ = θ या टाइपच्या प्रॉपर्टीज. त्यानंतर sin ऑफ sin इनव्हर्स x cos ऑफ cos इनव्हर्स x = x, sin इनव्हर्स 1/x = cosec इनव्हर्स x. रेसिप्रोकलच्या प्रॉपर्टीज 10 नंबर मध्ये sin इनव्हर्स -x sin इनव्हर्स x, cos इनव्हर्स -x π cos इनव्हर्स x, tan इनव्हर्स -x tan इनव्हर्स x, cot इनव्हर्स -x π cot इनव्हर्स ऑफ x. तसंच sec इनव्हर्स -x π sec इनव्हर्स x and cosec इनव्हर्स -x cosec इनव्हर्स x, sin इनव्हर्स x plus cos इनव्हर्स x ही प्रॉपर्टी इम्पॉर्टंट आहे. प्लस cos इनव्हर्स x याची ऍडिशन येते π/2. तसंच sec inverse x plus cosec inverse x π/2 and tan inverse x plus cot inverse x also π/2. नंतर tan inverse x plus tan inverse y यांचे ऍडिशन if x and y both are positive. बघा, tan inverse x plus tan inverse y is equal to tan inverse x plus y upon 1 minus xy. तर कधी वापरायचा हा फॉर्म्युला if x आणि y दोन्ही पॉझिटिव्ह आणि xy प्रॉडक्ट कसा येत असेल <1 आणि जर x आणि y पॉझिटिव्ह बट xy प्रॉडक्ट इज >1 तर फॉर्म्युला आहे पाय प्लस tan इनवर्स x plus y upon 1 minus xy. आणि जर मध्ये मायनस साइन असेल tan इनवर्स x minus tan इनवर्स y तर डायरेक्ट फॉर्म्युला tan इनवर्स x minus y upon 1 plus xy. x y both positive or negative any मायनस साइन असेल तर हा फॉर्म्युला. आता यानंतर दिलेलं आहे 11 नंबर मध्ये 2 tan inverse x is equal to sin inverse of 2x upon 1 plus x square किंवा cos inverse of 1 minus x square upon 1 plus x square किंवा tan inverse of 1 minus 2x upon 1 minus x square. ही प्रॉपर्टी नंबर 11 याच्यात तुम्हाला दिलेले आहे. बघा आता याच्याच पुढे 12 मध्ये दिलेले आहे 12 नंबर आणि 13 नंबर मध्ये 2 tan इनवर्स x याचा आपण sin इनवर्स मध्ये करू शकतो, cos इनवर्स किंवा tan इनवर्स. ओके, बघा आता याचे आपण काही न्यूमेरिकल्स डिस्कस करणार आहे. क्वेश्चन नंबर 1 मध्ये काय दिलेलं आहे? प्रिन्सिपल सोल्यूशन ऑफ √3 sec x plus 2 is equal to 0. प्रिन्सिपल सोल्यूशन 0 to 2 पाय याला बाउंडेड असतं. मी काय केलं, याला 2 ने मल्टिप्लाय 2 ने डिवाइड √3/2 किंवा डायरेक्ट आपण याला सिम्प्लिफाय करू शकतो. √3 sec x is equal to -2 sec x is equal to -2/√3 और cos x याचा रेसिप्रोकल घेतला -√3/2 minus √3/2 is the value of cos π/6. cos is negative in second and third quadrant. काय होईल सेकंड क्वाड्रंटचा फॉर्म्युला cos π - π/6 आणि थर्ड क्वाड्रंटचा cos π + π/6. हेच होईल cos π - π/6 5π/6 आणि cos π + π/6 7π/6. तर हीच cos x ची व्हॅल्यू म्हणजेच x is equal to 5π/6 7π/6. ऑप्शन बी.
नेक्स्ट क्वेश्चन 2 मध्ये काय लिहिलेलं आहे, इफ sec square theta is 4/3 then जनरल व्हॅल्यू ऑफ थीटा, जनरल सोल्युशन फाइंड करायचं. तर cos square theta काय येईल 3/4, इट इज इक्वल टू √3/2 स्क्वेअर. हीच आहे cos square pi/6. युजिंग रिझल्ट कोणता, cos square theta is equal to cos square alpha, theta is theta, alpha is pi/6. The general solution theta is equal to n pi plus minus alpha, n belongs to z. So theta is equal to n pi plus minus pi/6, n belongs to z is the general solution. Okay, n pi plus minus pi/6 is option आहे B. क्वेश्चन नंबर 3 मध्ये 2 tan square theta is equal to sec square theta, then general value of theta is. तर यालाच आपण सिम्प्लिफिकेशन केलं पाहिजे. मी काय केलं, sec square theta is equal to 1 plus tan square theta, किंवा याला tan square theta ला 2 tan square theta is equal to 1 plus tan square theta ही झाली sec square theta ची व्हॅल्यू. मग 1 tan square theta कॅन्सल होईल. सो tan square theta is equal to 1 is the value of tan square pi/4. आता इथे रिझल्ट अप्लाय करायचा. tan square theta is equal to tan square alpha. जनरल सोल्यूशन येतं n pi plus minus alpha, n belongs to z. So theta is equal to n pi plus minus pi/4, n belongs to z is the जनरल सोल्यूशन. ओके, याचा ऑप्शन आहे सी. क्वेश्चन नंबर 4 मध्ये बघा काय दिलेलं आहे, 1 minus tan square theta upon sec square theta is equal to 1/2. then general value of theta, ही sec square theta लिहू शकतो 1 plus tan square theta is equal to 1/2. तर हा फॉर्म्युला आहे cos 2 theta चा is equal to 1/2. 1/2 व्हॅल्यू आहे cos pi/3, cos 60 ची. by using result cos theta is equal to cos alpha. theta ची व्हॅल्यू 2 theta, alpha ची व्हॅल्यू pi/3, आणि याचे जनरल सोल्युशन येतं 2n pi plus minus alpha, n belongs to z. So 2 theta is equal to 2n pi plus minus pi/3, n belongs to z. 2 ने डिवाइड केलं, so theta is equal to n pi plus minus pi/6, n belongs to z is the general value of theta. n pi plus minus pi/6 याचा ऑप्शन आहे ए. क्वेश्चन नंबर 5 मध्ये बघा काय दिलेलं आहे, cos 4x is equal to cos 2x. then general value of x is. तर x ची जनरल व्हॅल्यू काय असेल, डायरेक्ट जर आपण इथे रिझल्ट अप्लाय केला, cos theta is equal to cos alpha, theta is equal to 4x, alpha is 2x. So theta is equal to 2n pi plus minus alpha, n belongs to z. So 4x is equal to 2n pi plus minus 2x. एकदा plus 2x, एकदा minus 2x. So 4x is equal to 2n pi plus 2x, or 4x is equal to 2n pi minus 2x. So 2x is equal to 2n pi, or 6x is equal to 2n pi. So x is equal to n pi, or x is equal to n pi by 3. So these are the general solution, n pi or n pi by 3. Option A. Question number 6 मध्ये 2 tan theta minus cot theta plus 1 is equal to 0. then general value of theta. आता मी याला काय केलं लक्ष द्या, आपण याला जर sin 2 tan theta minus
cot theta is equal to 1. आपण याच एक्झाम्पलला जर थोडं सिम्प्लिफिकेशन केलं, 2 अपॉन समजा tan मध्ये या एक्सप्रेशनला कन्वर्ट केलं, 2 tan theta मायनस cot म्हणजेच काय 1 upon tan theta प्लस 1 is equal to 0. टोटल इक्वेशनला tan theta ने मल्टिप्लाय केलं, काय होईल 2 tan square theta minus 1 plus tan theta is equal to 0. 2 tan square theta plus tan theta minus 1 0. आता याचे tan theta मध्ये क्वाड्रेटिक आहे, फॅक्टर पडायचे, मल्टिप्लिकेशन -2 आणि ऍडिशन +1 असणार आहे, +2 -1. सो 2 tan square theta plus 2 tan theta minus 1 tan theta minus 1 equal to 2. तर याचे फॅक्टर पडतील, पहिल्या दोघांमध्ये 2 tan theta कॉमन काढला, ब्रॅकेट मध्ये tan theta plus 1 minus 1 कॉमन घेतला, tan theta plus 1 equal to 0. या दोन टर्म मध्ये -1. मग एक ब्रॅकेट मध्ये 2 tan theta minus 1, दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये tan theta plus 1 equal to 0. म्हणजेच tan theta is equal to 1/2 or tan theta is equal to -1. मग याचं जनरल सोल्युशन tan theta is equal to 1/2. ही व्हॅल्यू पॉसिबल आहे, बोथ द व्हॅल्यूज आर ऍक्सेप्टेबल. मग आता याचं जनरल सोल्युशन आपल्याला फाइंड करायचं आहे. काय केले बघा, ही 1/2 व्हॅल्यू माहिती नाही कितीची आहे, थीटा इज इक्वल टू हे आहे tan ऑफ tan इनवर्स 1/2. अशा फॉर्म मध्ये मी याला लिहिलं. मग युजिंग रिझल्ट tan theta is equal to tan alpha, theta is equal to n pi plus alpha n belongs to z. Theta is equal to n pi plus tan inverse of 1/2. अल्फा ची व्हॅल्यू आहे tan इनवर्स 1/2. हे पहिलं सोल्युशन मिळालं. आणि दुसरं tan theta is equal to -1 minus tan pi/4. tan is negative in सेकंड अँड फोर्थ क्वाड्रंट. मिनिमम क्वाड्रंट नुसार सेकंड क्वाड्रंटचा फॉर्म्युला पाय मायनस पाय/4. तर हेच काय होईल, tan theta is equal to tan पाय मायनस पाय/4 3 using tan theta is equal to tan alpha. या रिझल्टचा वापर केला. theta is equal to n pi plus alpha, n belongs to z. theta is equal to n pi plus 3 pi/4, n belongs to z is the general solution. तर हे दोन याचे जनरल सोल्युशन मिळाले. बघा ऑप्शन दिलेला आहे n pi plus tan इनवर्स 1/2 आणि n pi plus 3 pi/4. ऑप्शन ए मध्ये हे दोन ऑप्शन दिलेले आहेत. बघा आता नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7 मध्ये काय दिले, तर √3 tan 2 theta प्लस √3 tan 3 theta plus tan 2 theta tan 3 theta is equal to 1. Then general value of theta काय असेल, बघा आता √3 या दोघांमध्ये कॉमन घेतला आणि ही टर्म राईट साइडला नेली. 3 into tan 3 theta plus tan 2 theta is equal to 1 minus tan 3 theta into tan 2 theta. √3 as it is equal to ही टर्म डिवाइड होईल किंवा ही टर्म अशीच ठेवली, ही टर्म त्याला डिवाइड आणि √3 राईट साइडला डिवाइड. tan 3 theta plus tan 2 theta upon 1 minus tan 3 theta into tan 2 theta is equal to 1 upon √3. So this is the formula of tan A plus B. Tan 3 theta plus 2 theta is equal to tan 1 upon √3 is value of tan pi/6. So tan I theta is equal to tan pi/6. So using result tan theta is equal to tan alpha.
theta is equal to n pi plus alpha, n belongs to z. 5 theta is equal to n pi plus pi by 6, म्हणजेच theta is equal to n pi by 5 plus pi by 30, n belongs to z is the general value of theta. ओके, तर यातलाच कोणता ऑप्शन आहे चेक करा. तर ऑप्शन n प्लस यालाच आपण 5 इकडं डिवाइड आणि पाय कॉमन घेतला, पाय बाय 5 इंटू n प्लस 1/6, तर n बिलॉंग्स टू z. पाय बाय 5 n प्लस 1/6 कोणता ऑप्शन याचा? बी. हा करेक्ट ऑप्शन आहे. क्वेश्चन नंबर 8 मध्ये sin 2x plus sin 4x plus sin 6x is equal to 0. The general value of x. Okay, we sin 6x आणि 2x ला एकत्र घेतलं. 6x plus sin 2x plus sin 4x as it is. So sin 6x plus sin 2x, sin c plus sin d. मी तुम्हाला शॉर्टकट सांगितलं होतं. दोन साइनच्या टर्मचे ॲडिशन म्हणजे साइनच्या एक्सपान्शन मधली फर्स्ट टर्म. तर 2 sin 6x plus 2x upon 2 into cos 6x minus 2x upon 2 plus sin 4x as it is equal to 0. So 2 sin 8x upon 2 4x cos 4x upon 2 2x plus sin 4x equal to 0. sin 4x कॉमन घेतले, ब्रॅकेट मध्ये 2 cos 2x plus 1 is equal to 0. So sin 4x is equal to 0 or 2 cos 2x plus 1 equal to 0. sin 4x is equal to 0. याचं सोल्युशन येणार theta is equal to n pi, म्हणजेच 4x is equal to n pi. So x is equal to n pi by 4. n belongs to z. आणि दुसरं 2 cos 2x plus 1 equal to 0. cos 2x याची व्हॅल्यू येईल -1 हाफ मायनस cos pi by 3 ची व्हॅल्यू आहे. cos निगेटिव्ह इन सेकंड क्वाड्रंट pi minus pi by 3, म्हणजेच cos 2x is equal to cos 2 pi by 3. तुझी cos theta is equal to cos alpha. थीटाची व्हॅल्यू येते 2n pi plus minus alpha. थीटा म्हणजेच 2x is equal to 2n pi plus minus 2 pi by 3. n belongs to z. तर 2 ने टोटल इक्वेशन ला डिवाइड केलं. तर नेक्स्ट सोल्यूशन x is equal to n pi plus minus pi by 3. n belongs to z is the general solution. Okay, तर पहिलं सोल्यूशन x is equal to n pi by 4 आणि सेकंड सोल्यूशन आहे n pi plus minus pi by 3. Option D is the correct option. Question number